तर आम्ही ब्रह्मगिरीच्या वरती आलो होतो, पण अजून वरती जायचं आहे आम्हाला. आणि तिथे खूप मोठा तलाव आहे. खूप मोठा नाही, वंटरी सारखा तलाव आहे. वंटरी सारखा. हा, आपल्या छत्रपती संभाजीनगरमध्ये जो वंटरी आहे, जो सध्या की आता फेमस झालेला आहे, तसाच एक वंटरी आहे. पण तिथे खूप सारे ट्री आहेत. त्याला आपण वंटरी नाही म्हणू शकत, पण वंटरी सारखा एक तलाव आहे. पण तो स्वच्छ तलाव आहे. अनेक ट्री आहे तो. अनेक ट्री आहे. कोणी जात नाही म्हणते स्वच्छ तलाव आहे. स्वच्छता आहे, कारण इथं कारण की आरेनं पाणी तर तिथं. तर आम्हाला अजून वरती जायचं आहे. आणि हा जो आमचा ब्रह्मगिरीचा जो ट्रेक आहे तो फायनली सक्सेसफुल झालेला आहे. आणि खूप भारी वाटतं. इथं वरती पाहिल्यानंतर दिसतं की हे बॉटलाचं सगळे जमा झालेलं दिसतंय. वरती सध्या अजून काही पब्लिक नाही आहे. तर इथे